तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ठाण्याचा पठ्ठ्या सिंधुदुर्गात येतोय. राष्ट्रवादीत बंड झालेलं आपण पाहिलं, त्याआधी शिवसेनेमध्ये बंड झालेलं पाहिलं. एका वर्षापूर्वी महाराष्ट्रात शिंदे सरकार स्थापन झालं. भाजप आणि शिवसेनेनं शिंदेंसोबत सरकार स्थापन केल्यानंतर हल्लीच 2 जुलैला आपण पाहिलं राष्ट्रवादी पक्षात उभी फूट पडली. राष्ट्रवादीचे एक बडे नेते अजित पवार हे राष्ट्रवादीतनं बाहेर पडण्यापेक्षा राष्ट्रवादीत आपली असा दावा करत शिंदे आणि भाजपबरोबर त्यांच्या सरकारमध्ये सामील झाले आणि तब्बल 5व्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ त्यांनी घेतली. आणि त्यानंतर जे राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष राष्ट्रवादीची ज्यांनी स्थापना केली ते शरद पवार वयाच्या 83व्या वर्षीसुद्धा मैदानात उतरत पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर दौरा करतात. आणि आज त्यांचाच एक पठ्ठ्या ठाण्याचा पठ्ठ्या म्हणून त्याचा उल्लेख अजित पवारांनी केला. ते विरोधी पक्षनेते जितेंद्र आव्हाड आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात. बांद्यात त्यांचं आगमन झालेलं आहे. अगदी काही क्षणात कुडाळ नगरीत सावंतवाडी संस्थांच्या मराठा समाज हॉलमध्ये जितेंद्र आव्हाड येणार आहे. जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादीच्या आपल्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करण्याचं ही थेट दृश्य मी तुम्हाला दाखवतोय. ती कुडाळमधली आहेत, कुडाळ नगरीतली आहेत. तुम्ही पाहत असाल तर सावंतवाडी संस्थान मराठा समाज हॉलच्या बाहेर ही जमलेली पदाधिकारी कार्यकर्त्यांची गर्दी आपण पाहतोय. मोठा उत्साह, मोठं शक्ती प्रदर्शन होताना पाहतो आपण या ठिकाणी पाहतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा राष्ट्रवादी 2 गट आपण पाहतोय, आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आजच्या या संपूर्ण वातावरणात शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादी एक वेगळा संदेश देऊ पाहते. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष जे आहेत ते अमित सामंत आणि उपाध्यक्ष अनंत पिळवणकर आपल्यासोबत आहेत. अमित सामंत साहेब काय सांगाल? पिळवणकर साहेब आपण सांगू शकता मोठं शक्ती प्रदर्शन तुम्ही या ठिकाणी करताय, काय सांगाल? 2 गट राष्ट्रवादीत पडल्यानंतर तुमचे नेते विरोधी पक्ष नेते आज पहिल्यांदा ठाण्याचा पट्ट्या सिंधुदुर्गात येतो. आजच्या मेळाव्यासाठी कमीत कमी वेळात वेळ काढून आमच्या प्रदेशचे अध्यक्ष महाराष्ट्राचे प्रकोप राष्ट्रवादी पक्षाचे प्रकोप जितेंद्र आव्हाड साहेब या आमची ऊर्जा वाढवण्यासाठी ते येत आहेत. आणि हे जे सगळं राजकीय घडामोडी झाल्यानंतर आज त्यांचा काही दिवसातच पहिला दौरा आमच्या सिंधुदुर्गला काढला आहे त्यांनी. आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची ताकद वाढवण्यासाठी, आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी, आमची ऊर्जा वाढवण्यासाठी त्या जे येत आहेत त्यासाठी संपूर्ण ताकदीने या सिंधुदुर्गामध्ये एक संघ पक्ष असल्याचं आम्ही आज साहेबांना आणि पवार साहेबांना दाखवून देणार आहे की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 90-95% लोक हे सर्व राष्ट्रवादीचे एक संघ आहेत. आणि हेच आम्हाला आमच्या नेत्यांना दाखवायचं आहे. आणि त्यांच्या स्वागत करण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात ते सर्वजण एकत्र जमलो आहोत. अमित सावंत साहेब काय सांगाल? या ठिकाणी मोठा जल्लोष आणि शक्ती प्रदर्शन तुम्ही करताय राष्ट्रवादीच्या माध्यमातून. महाराष्ट्रात गट पडल्यानंतर जिल्ह्यात सुद्धा आपल्याला काही ठिकाणी गट पडल्याचं दिसून येतं. आणि त्या पार्श्वभूमीवर आज तुमचे विरोधी पक्ष नेते ठाण्याचा पठ्ठ्या म्हणून ज्यांना बोललं गेलं त्या सिंधुदुर्गात येत आहेत. पुढचं शक्ती प्रदर्शन कसं असेल? आव्हाड साहेब इथे आल्यानंतर पुढची राष्ट्रवादीची दिशा कशी असेल? ॲक्च्युअल राष्ट्रवादीची दिशा आता स्पष्ट झालेली आहे. जे सांगत होते की राष्ट्रवादी फूट आहे, ही फूट नव्हती हे मी 2 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं. आणि आता मी तेच सांगतोय, इकडे जमलेली अभूतपूर्व गर्दी, पहिल्यांदाच राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर एवढा मोठा मेळावा राष्ट्रवादी सत्तेत नसतानाही होणं हे या लोकांचं शरद पवार साहेबांविषयी असलेलं प्रेम दाखवत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात फक्त शरद पवारांचीच राष्ट्रवादी शिल्लक आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात फक्त शरद पवारांचीच राष्ट्रवादी याच्यापुढे राज्य करेल हे याच्यामुळे स्पष्ट होत आहे. नक्कीच
नक्कीच जे भाजपसोबत गेले, आपलीच राष्ट्रवादी आपलाच पक्ष म्हणून काही नेते सांगतायत. भविष्यात तुमची वाटचाल कशी असेल? कारण आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले बरेचसे नेते पदाधिकारी तुमच्या सोबत दिसत आहेत. भविष्यातली वाटचाल कशी असेल? आज सर्व नेते, सर्व पदाधिकारी, आज आम्ही सर्व एकसंघपणे शरद पवार साहेबांच्या पाठीशी उभे आहोत. भविष्यातली वाटचाल ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद काय आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला आज कळेल. नक्कीच एक महत्त्वाचं म्हणजे 83 वर्षाचा तरुण मैदानात आहे, पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रात फिरतोय आणि आज तुमचे नेते सिंधुदुर्गात येतात. त्या तुमच्या तरुण योद्ध्याला कसं सपोर्ट कराल? आज आम्ही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी, सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादीत नसलेले कार्यकर्ते, येथील जनता शरद पवार साहेबांच्या पाठीमागे उभी आहे. हे आज लोकांना स्पष्ट होईल. आपण पाहतोय अगदी काही क्षणात जितेंद्र आव्हाड जे आहेत ते पुण्यामध्ये सावंतवाडी संस्थान मराठा समाज हॉल या ठिकाणी पोहोचणार आहेत, दाखल होणार आहेत. कार्यकर्त्यांमधला हा उत्साह तुम्ही थेट पाहू शकता. कुडाळ नगरीमध्ये हे सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत. अगदी काही क्षणात जितेंद्र आव्हाड जे महाविकास आघाडीमध्ये मंत्री राहिलेले आहेत, ठाणा मुंब्रा इथले आमदार आहेत आणि आता विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आलेली आहे. तेच जितेंद्र आव्हाड अगदी काही क्षणात सावंतवाडी संस्थान मराठा समाज हॉलमध्ये दाखल होणार आहेत. ही थेट लाईव्ह दृश्य कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहत आहे. या ठिकाणी अगदी मोठी बॅनरबाजी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. नुकतंच बांदा सावंतवाडी येथे कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांनी सुद्धा जितेंद्र आव्हाड यांचं मोठं जल्लोषी असं स्वागत बांदा इथं केलं होतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांची एंट्री झाली होती आणि त्यानंतर हे स्वागत करण्यात आलं होतं. आणि आता काही क्षणामध्ये कुडाळमध्ये जितेंद्र आव्हाड यांचा मेळावा होणार आहे. कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येनं इथे पोहोचलेले आहेत, त्यांना ते संबोधित करणार आहेत. नक्कीच शिवसेनेत फूट पडली होती वर्षभरापूर्वी. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे आणि शिवसेनेतलं 40 आमदार अधिक 10 आमदार असे 50 आमदार हे शिवसेनेतनं बाहेर पडले होते आणि भाजपसोबत जात आपलीच खरी शिवसेना आहे असा दावा त्यांनी केला होता. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे दोघंही मैदानात उतरले होते. त्यांनीही अशाच पद्धतीचा दौरा केला होता आणि त्या वर्षपूर्तीला म्हणजेच अगदी 2 जुलैला राष्ट्रवादीमध्ये बंड झालं. राष्ट्रवादीतले अजित पवार आणि त्यांच्याबरोबर 9 मंत्र्यांनी शपथ घेतली. बरोबर 35 ते 36 आमदार हे त्यांच्यासोबत असल्याचं ते सांगतात, तो दावा करतात. त्याचबरोबर राष्ट्रवादी आणि घड्याळ चिन्ह हा आपलाच आहे असा दावा अजित पवारांकडनं करण्यात आला. पवार विरुद्ध पवार असं मोठा संघर्ष पहिल्यांदाच पवार घराण्यात दिसून आला. इतक्या वर्षात राजकारणात सुद्धा पवार घराण्यामध्ये असा संघर्ष हा पहिल्यांदाच दिसून येतोय. आणि याच पार्श्वभूमीवर स्वतः 83 वर्षाचे शरद पवार महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात, विविध भागात जातात, तिथला दौरा करतात, तिथल्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतात. आणि याच पार्श्वभूमीवर त्यांच्यासोबत त्यांच्या बरोबर असणारं एक नाव म्हणजे फायर ब्रँड नेते असणारे जितेंद्र आव्हाड, ठाण्याचे मुंब्राचे आमदार असणारे आणि ज्यांची नुकतीच विरोधी पक्ष नेतेपदी निवड झाली असे जितेंद्र आव्हाड सुद्धा शरद पवारांसोबत आपल्याला नेहमीच पाहायला मिळतात. तेच जितेंद्र आव्हाड आज पहिल्यांदाच कोकणात येतात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांची एंट्री झालेली आहे. अगदी काही क्षणात सावंतवाडी मराठा समाज हॉल कुडाळ इथं ते आपल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करणार आहेत. कोणता विचार ते या ठिकाणी देणार आहेत, कुठल्या नेत्यांवर टीका करणार आहे हे आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण वर्षभरात जर आपण पाहिलं तर 50 खोके एकदम ओके अशा पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्रभर झालं होतं. ज्या कुडाळमध्ये मी उभा आहे त्याच कुडाळमध्ये 50 खोक्यांचा देखावा हा राष्ट्रवादीनं साकारला होता. आणि जे शिंदे सेनेतले जे आमदार आहेत त्यांच्या विरुद्ध याच कुडाळ नगरीमध्ये प्रदर्शनं झाली होती. त्यांच्या विरुद्ध 50 खोक्यांचं आंदोलन झालं होतं. आज त्याच राष्ट्रवादीतले अजित पवार आणि 9 मंत्री हे भाजपसोबत गेलेले आहेत आणि आपलीच राष्ट्रवादी असल्याचा दावा करतात. त्याच्यामुळे आज जितेंद्र आव्हाड आल्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या त्या आमदारांच्या विरोधात 50 खोक्यांचं आंदोलन याच कुडाळ नगरीत होणार का, किंवा त्या संदर्भात जितेंद्र आव्हाड काय बोलणार हे खूप महत्त्वाचं असणार आहे आणि हे पाहावं लागणार आहे. अगदी काही क्षणात जे जितेंद्र आव्हाड आहे ते पोचणार आहे. जिथे दृश्य मी तुम्हाला दाखवतोय की कुडाळ हायस्कूलच्या शेजारची आहे सावंतवाडी संस्थानचा मराठा समाज हॉलच्या बाहेरची ही दृश्य अगदी मोठ्या संख्येनं पोलीस फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. कारण पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्गात
जितेंद्र आव्हाड येत आहेत आणि विशेष म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजप अर्थात नारायण राणे यांच्या रूपानं मोठा बालेकिल्ला हा भाजपचा सिंधुदुर्ग झालेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर जेव्हा राष्ट्रवादी शक्ती प्रदर्शन करतं तर येत्या काळामध्ये हा संघर्षसुद्धा पाहण्याची शक्यता या ठिकाणी मिळते. त्याचबरोबर इथले जे आमदार आहेत, स्थानिक आमदार वैभव नाईक हे महाविकास आघाडीचे एक नेते आहेत, एक पदाधिकारी आहेत. त्यामुळे या मेळाव्याच्या दरम्यान जितेंद्र आव्हाड जे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांची भेट घेण्यासाठी आमदार वैभव नाईक या ठिकाणी येणार का हे देखील पाहावं लागेल. अगदी ही थेट दृश्य कुडाळ मराठा समाज हॉलच्या इथली आहेत, ही मी दाखवतो. अगदी सगळे पदाधिकारी कार्यकर्ते दाखल झालेत आणि अगदी काही क्षणात जे विरोधी पक्ष नेते आहेत जितेंद्र आव्हाड यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. अगदी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि कार्यकर्त्यांना जिल्हाध्यक्षांनी तसा इशारा दिला आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय. कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य, नवा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. कोकणचा लाईव्हच्या माध्यमातून ही थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. दोन्ही बाजूला दुतर्फा जे राष्ट्रवादीचे युवा पदाधिकारी आहेत ते जितेंद्र आव्हाडांच्या स्वागतासाठी उभे राहिलेले आहेत. पाहूयात ही थेट दृश्य.
राज्यपालांनी 12 जे नियुक्त आमदार करणार तो मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजे आता परत 12 नावं द्यावी लागतील. राज्यपाल नियुक्त करतील आता 12. राज्य त्यांचं म्हटल्यावरती ते नियुक्त करतील. तर शंकरसिंग वाघेला काल शरद पवारांना भेटल्यानंतर आज मातोश्रीवर दाखल झालेला, काय एक स्ट्रॅटेजी काय आता भारतातले सगळे विरोधी पक्षातले जे नेते एकमेकांना भेटून एक जाळं विणतायत. आश्चर्य वाटतं. शरद पवार माझे दैवत आहेत, हे नेहमीच उद्गार करणारे दीपक केसरकर काल असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये भांडणं कोण लावतं हे सर्वांनाच माहिती आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंमध्ये सुद्धा कोणी भांडणं लावली हेही माहिती आहे. त्यांना ते ती सवय आहे ना, त्यामुळे तर हे होतं तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आवाजसाहेब आगे बढ़ो. आवाजसाहेब आगे बढ़ो. पवारसाहेब आगे बढ़ो. पवारसाहेब आगे बढ़ो. या ठिकाणी आवाजसाहेबांचं आगमन झाले. स्वागत कराय. आवाजसाहेब या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपलं या ठिकाणी स्वागत आहे. विधानसभेतील बुलंद आवाज आणि तरुणांचे प्रेरणास्थान असलेले आवाजसाहेब या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यांचं आगमन होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात परत एकदा त्यांचं स्वागत करायचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.